the game. It's a rich thing. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात आपले खूप खूप स्वागत। नव्या कोऱ्या भागात म्हणजे नवीन सगळे तुम्हाला चेहरे दिसत असतील मागे पुढे, हे बघा आजूबाजूला। तर ही सगळी मंडळी आपल्या बिटूचं लग्न होतं म्हणून सगळी मुंबईवरून गावी आलेली आणि काही कारणास्तव लग्न गेलंय, पोस्टपोन झालंय पुढे। आणि मग आता काय करायचं, तर आज आमची हळद होती तर ते सगळंच कॅन्सल झालंय, म्हणून आता आम्ही प्लॅन चेंज केलाय आणि आता सगळ्यांना घेऊन आम्ही चाललो आहोत मोरव्याच्या समुद्र किनाऱ्यावर। तर आपल्या 3 गाड्या आहेत, एक गाडी जरा पुढे गेली आहे, एक आम्ही थांबलोय कारण की एक गाडी अजून मागे आहे। आणि जो बिट्टू हा तो यो बघा, यो बघा तो धार गाडी आता ठेवून याचे जरा गाल वर इलेत कारण की लगीन जवळ इला म्हणून लाल पण होते। हा, आणि ही सगळी भाची लोक, 1 2 3 भाचे लोक, भाचे लोक, आणि ते आमचे जावई आहेत, ते आता कळतील तुमच्या पुढच्या व्हिडिओ, सगळ्यांची ओळख होईल। पण आता आपण चाललो आहोत मोरव्याच्या समुद्र किनाऱ्यावर। तुम्ही बरेच व्हिडिओ तू सांगत असता कुठे बाहेरचं काय दाखवत नाही, तर या व्हिडिओत तुमका दिसत बाबलो नाही, बाबलो तकडे नारिंग राहता आणि नारिंग दुसऱ्या लगीन चालू आहे म्हणून ते का योग जमत नाही। तर आता मोरव्याचा समुद्र किनाऱ्यावर तुमका दाखवते, चला। डाळा वाटतं काय करतो आता काय फरक नाही पडत, 2-2.5 वाजती हो। आता आम्ही पोहोचलो आहोत मोरव्याच्या समुद्र किनाऱ्यावर। समुद्र किनारा अजून नाही लागलाय, ही मोरव्याची नदी आहे आणि ती पुढे जाऊन समुद्राला मिळते। तर हा संगम म्हणू शकता तुम्ही, नदी आणि समुद्राचा संगम होतो इथे, त्यामुळे इथे इकडचं जो सिनरी आहे ती वेगळी आहे। आणि मी खूप पूर्वी आलेलो, सहसा येत नाही मी, आणि आज बऱ्याच वर्षांनी येतोय। आता सगळं बऱ्यापैकी इथे कायापालट पण झालं आहे। मी जेव्हा आलेलो तेव्हा असे रस्ते वगैरे नव्हते, तेव्हा पुढे बीचवर जाण्यासाठी पण रस्ता नव्हता, पण आता इथे इथून बीचवर पण जाऊ शकतो आपण। आणि इकडचा सनसेट बघण्यासारखा असतो, इथे बघू शकता ही नदी आहे आणि हे मध्ये जे बेटसारखं दिसतं आहे ते ॲक्च्युली तांबर्डेचं गाव आहे। आणि त्याच्या पलीकडे, या बेटाच्या पलीकडे म्हणजे त्या साईडला पुढे गजबा देवीचं मंदिर आहे आणि पलीकडे म्हणजे या बेटाच्या पलीकडे समुद्र पण आहे तांबर्डेचा, आणि मग ही नदी त्याच समुद्राला जाऊन पुढे जाऊन मिळते। आजच्या व्हिडिओत बरीच मंडळी आहेत जी सगळी लग्नासाठी आलेली, त्यांचा सगळ्यांचा मूड ऑफ झाला, तर आता थोडं चिल करण्यासाठी म्हणून त्यांना फिरायला घेऊन आलो आहे। तर आता बघूया, आता तुम्हाला सिनरी पण दाखवतो आणि या स्पॉटचं लोकेशन पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवेन, म्हणजे जेणेकरून जर तुम्ही इथे कधी आलात तर तुम्हाला सहजपणे येता येईल। आणि तुम्ही मागे जी बघतायत सगळी मंडळी, ती सगळी आपलीच मंडळी आहेत। गाडीत जेवढी दाखवली तेवढी 5-6 जणं होती, आता ही बघा किती आहेत, ती 3 गाड्या भरून माणसं आलेली आहेत। आणि काही जणं अजून आलीच नाहीत, जी काही म्हणजे आई वगैरे सगळे आहेत, आई भावना आणि दोघं तिघं सगळी घरी आहेत अजून। इथे फिशिंग पण करतायत। आणि इकडे आमची मॉडेल पण आहे, हिचं दरवेळेला फोटोशूट चालू असतं। आणि बबलू इथे ड्रोन उडवतोय। होय काय गेलो पब्लिक दाढीवालो। हा, ही आपली मैत्रीण, हिला तुम्ही याच्या आधी कधी बघितलं नसेल व्हिडिओमध्ये, ही पहिल्यांदाच दिसते। बाकी तो दुसरं जागा तुमका माहिती असेल, त्याच्या लग्नाची बातमी ही एकदा दिलेली होती, अजून पोरगी ते काय भेटलेली नाही, कोणाकडे असतात तर सांगा खाली। काय रे ड्रोन, तेच मी बोलतोय, ड्रोन कुठे आहे? हे मुनग्यात घालवलास की काय?
काय तुम्ही लेट करंट कुठे असता रे? किती वेळ थांबलेलो आम्ही. मला वाटलं मी तरी भेटलो सांगतोय हे कुठे हे काहीतरी गेले हरवले. कुठे गेलो काय माहिती काय तरी नशीब दादाने आणला तुम्हाला. मला तर वाटतं तुम्ही घरीच जाल. दादा बोला आता इथे भेटले तर ठीक आहे. विनयची गाडी आली. अरे चौथी गाडी पण आली आहे. ह्याच्यासाठी थांबलेलो. ड्रोन आहे कमलाकर. ड्रोन शूटिंग आहे या इकडे. हे जाशील खाली. हे तू नीट बघ आधी. हा नाही तुझ्यासाठी मला उड्या नाही मारावं लागणार. काय मासे किती बघ ते बघ. नका वापू द्या रे. चला चला रेडी सगळ्यांनी डे सेट कर. तू बघ ना ह्याच्यात. तू त्याच्यात तू बघ ना कोण कोण दिसतात कोण. ह्याच्यात आणि तेजात बघ ना. मानाचा मानकरी घ्या. ए बाबा मानाचा मानकरी पुढे घे पहिले आपला नवरदेव. मानाचा मानकरी. लपू नको. 1 2 3 गो. ही म्युझिक कोणाची होती? हे लहान आहे ते गाडीचं एक्सिलेटर दिलंय ते. पब्लिक दिसू दे सगळी नवीन नवीन आलेली. आम्ही सगळे नवीन आम्ही त्याची दुसऱ्या साईडची भावंड आहोत. ही पण भावंड वेगळी आणि ही भावंड वेगळी आहेत. ही मावशी मामाकडची भावंड. It's not a game, it's a rich thing. हे लवकर काढ. आम्ही पण दिसलो. सूर्यास्त याच्या मामाच्या सगळे ह्याच्या मामाच आहे तिथे. याच्या मामाच्या आणि त्याच्या मामाच्या सगळे मामाच्या. हे चला पुढे. काय रे किती फोटो काढता तुम्ही? हे काय टाइमपास आहे यार. नाही तर काय टाइमपासच करताय. एक काढला बस झाला. चाल रे. फक्त सूर्य येतोय आणि काळा स्पॉट काय आहे? हा फक्त सूर्य येतोय. हा बस तिकडे तोंड करून उभं राहायचं फक्त. बस काय काळा चला, येऊन चला. मग तीच लोकेशन होतं. तिथे कोण यायला पाहिजे. फोटो काढलाय. कसले आवाज येतात. पक्षी आहेत ते हॉर्नबिल. तो तेजा मामा बनवला त्याला. ह्याच्या मामा तेजा मामा. अरे एवढी सगळी आपली फलटण आहे केवढी आहेत बघ. हे अख्खा बीच आपल्या पोरांनी भरलाय. नाही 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 गेल्या वेळी गाला गेलेलो आता रद्द. ह्याला काय बोलते बेटा? तर मित्रांनो मगाशी सांगितलं तुम्हाला नदीचा आणि समुद्राचा इथे संगम होतो. तर पाणी कसं पुढे मागे होत आहे ते तुम्ही बघू शकता इथे. आता कसं डायरेक्ट गाडी जाते.